एवढाच पॅच आपल्याला क्विक शिकायचा आहे. शिकूया. 0 30 45 60 90 हे रेडियन मध्ये गेले. काय करायचं 0 1 2 3 4 लिहायचे, डिवाइड बाय सगळ्याला 4 करायचं हायेस्ट व्हॅल्यू, याला स्क्वेअर रूट मध्ये टाकायचं. ओके. साइन ऑफ 0 0 by 4 is 0, 1 चा स्क्वेअर रूट 1, 4 चा 2, 1 by 2 त्याचा स्क्वेअर रूट 1 by root 2, 3 चा रूट 3, 4 चा 2, 4 by 4 is 1. आता cos ला बिलकुल उलट करायचं, हे फिरवा. 1 root 3 by 2, 1 by root 2, 1 by 2, 0. Tan sin upon cos 0 by 1 is 0, 1 by 2 upon root 3 by 2 is 1 by root 3, 1 root 3 and 1 by 0 is not defined. Cot ला रिवर्स करा, infinity. Root 3, 1, 1 by root 3, 0. Sec is reciprocal of cos. याला reciprocal करा, 1, 2 by root 3, root 2, 2, infinity. Cosec ला रिवर्स करा, infinity. 2 root 2, 2 by root 3 आणि 1. बॉस खत्म हो गया.